Hello student, in standard 10 science 2 we are learning about the chapter number 2 life processes in living organism part 1. In this chapter, in the previous topic, we learned about the respiration process, but here now the respiration in a living organism take place at the body part and the cellular level. In the body level respiration, exchange of oxygen and carbon dioxide between the body and the environment take place. While in a cellular level respiration, there is a oxidation of the foodstuff inside the cells have take place. सजीव आणि ऊर्जा निर्मिती यावर आपण चर्चा करणार आहोत. शरीर स्तर आणि पेशी स्तर अशा दोन स्तरांवर श्वसन होत असतं. शरीर स्तरावर जे श्वसन होत असतं त्याच्यामध्ये ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड या वायूंची शरीर आणि वातावरण यामध्ये देवाणघेवाण होत असते. पेशी स्तरावरच्या श्वसनामध्ये पेशीत होणारे जे अन्न पदार्थांचं ऑक्सिडीकरण होत असतं. Dietary carbohydrates are utilized for the production of the energy in the form of the ATP. Oxidation of glucose is carried out step by step in the cell during the process of cellular respiration. And cellular respiration is done by the two methods, aerobic respiration and the anaerobic respiration. आहारातील कार्बोदकांचा उपयोग मुख्यत्वे आपण एटीपीच्या स्वरूपातील ऊर्जा मिळवण्यासाठी केला जातो. ग्लुकोज या कार्बोदकाचं टप्प्याटप्प्याने ऑक्सिडीकरण केलं जातं. यालाच पेशी स्तरावरील श्वसन असं म्हणतात. या श्वसनाचे दोन प्रकार असतात. एक ऑक्सिश्वसन म्हणजे ऑक्सिजनच्या साह्याने, म्हणजे त्याला एरोबिक रेस्पिरेशन असं म्हणतात. आणि दुसरं विन ऑक्सी श्वसन म्हणजे ऑक्सिजन शिवाय, म्हणजे जिथे ऑक्सिजनचा वापर केला जात नाही त्याला अनएरोबिक रेस्पिरेशन असं म्हटलं जातं. आता आपण सुरुवातीला ऑक्सिश्वसनाविषयी जाणून घेऊ. ऑक्सिश्वसन या प्रक्रियेमध्ये ग्लुकोजचं ऑक्सिडीकरण 3 टप्प्यांमध्ये होत असतं. पहिलं ग्लुकोज विघटन, दुसरं ट्रायकार्बॉक्झिलिक ॲसिड चक्र ज्याला म्हणतात आम्ल चक्र असं म्हटलं जात असतं, त्याला क्रेब सायकल सुद्धा म्हटलं जातं. आणि तिसरी स्टेप जी आहे ती इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रिया, म्हणजे त्याला ETC रिॲक्शन असं म्हटलं जातं, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिॲक्शन. या 3 टप्प्यांचा भाग जर समजला तर तो ऑक्सिश्वसनामध्ये घडणारी ही प्रक्रिया आहे. आणि विनॉक्सी श्वसनामध्ये वेगळी प्रक्रिया असते. यातूनच हा ATP मॉलिक्यूलचं ज्या बाबतीत आपण मागे चर्चा केली की त्यापासून जी ऊर्जा मिळवली जात असते ती या 3 टप्प्यांच्या प्रोसेसमध्ये जेव्हा कार्बोदक जात असतं तेव्हाच हे सगळं घडत असतं. तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पहिला टप्पा बघूया, ग्लायकॉलिसिस, म्हणजे ज्याला आपण ग्लुकोजचं विघटन असं म्हणतो. या प्रक्रियेमध्ये काय घडतं तर ग्लुकोज विघटन प्रक्रियेमध्ये ग्लुकोजच्या एका रेणूचं क्रमवार विघटन होऊन पायरुविक आम्ल आणि ATP आणि NADH2 आणि पाणी हे असे 4 पदार्थ तयार होत असतात. त्यांचे प्रत्येकी 2-2 रेणू तयार होत असतात. आणि पेशीद्रव्यात घडणाऱ्या या प्रक्रियेत तयार झालेले जे पायरुविक आम्लाचे रेणू असतात, ॲसिटिल कोएन्झाईम A या रेणूमध्ये रूपांतरित होऊन कार्बन डायऑक्साईडचे 2 रेणू आणि NADH2 चे 2 रेणू तयार होतात. पुस्तकात दिलेल्या मुद्द्यानुसार द प्रोसेस ऑफ ग्लायकॉलिसिस ऑकर्स इन सायटोप्लाझम, म्हणजे पेशीच्या आतील भागामध्ये, पेशी स्तरावर. अ मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज इज ऑक्सिडाइज्ड स्टेप बाय स्टेप इन द प्रोसेस and 2 molecules of each, means pyruvic acid, ATP, NADH2 and the water are formed. Molecules of the pyruvic acid formed in this process are converted into the molecules of acetyl coenzyme A. 2 molecules of the NADH2 and 2 molecules of CO2 are
रिलीज्ड ड्युरिंग धिस प्रोसेस. या संपूर्ण प्रक्रियेला ग्लायकॉलिसिस असं म्हणतात. आणि मराठीत जर समजलं तर ग्लुकोज विघटन, जे ग्लुकोज पदार्थ असतं त्याचं विघटन होऊन याचे जे 4 पदार्थ तयार होत असतात, जे 4 पदार्थ ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक आहेत, तर ते ग्लायकॉलिसिस या मुख्य प्रक्रियेमध्ये घडत असतं. हे आपण इथे समजून घेतलं. त्यानंतरची स्टेप म्हणजे ट्रायकार्बॉक्झिलिक ॲसिड सायकल, ज्याला आपण आम्लचक्र असं म्हणतो, क्रेब सायकल सुद्धा म्हणत असतो. Both molecules of the acetyl coenzyme A enters in the mitochondria. The cyclic chain of the reaction are called as a tricarboxylic acid cycle, and it is operated on it in the mitochondria. Acetyl part of the acetyl coenzyme A is completely oxidized through this cyclical process, and the molecules CO2, H2O, NADH2 and FADH2 are derived. ग्लुकोज विघटनानंतर होणारी ही चक्रीय अभिक्रिया आहे, म्हणून हिला ट्रायकार्बॉक्झिलिक आम्लचक्र सुद्धा म्हणतात. आणि क्रेब नावाच्या शास्त्रज्ञाच्या स्मरणार्थ ते आपण नंतर पाहणारच आहोत, याला क्रेब्स चक्र सुद्धा म्हटलं जात असतं. ॲसिटिल कोएन्झाईम एचे जे रेणू असतात ते तंतुकणिकेमध्ये म्हणजे मायटोकॉन्ड्रियामध्ये गेल्यावर तिथे ही अभिक्रिया घडते. आणि यामध्ये काय होतं की ॲसिटिल कोएन्झाईम एच्या रेणूतील ॲसिटिलचे पूर्णपणे ऑक्सिडीकरण होऊन त्यातून आपल्याला जे घटक मिळतात ते म्हणजे कार्बन डायऑक्साईड, H2O, NADH2, FADH2 आणि ATP हे रेणू त्या ठिकाणी तयार होतात. ग्लायकॉलिसिसला EMP पाथवे सुद्धा म्हटलं जात असतं. 3 शास्त्रज्ञांनी याचा शोध लावला होता. ग्लायकॉलिसिस also called as a embedded Meyer-Hoff-Parnas pathway, म्हणजे त्याला EMP पाथवे सुद्धा म्हटलं जात असतं. The cyclical reaction of the tricarboxylic acid cycle were discovered by Sir Hans Kreb. Hence, this cyclical process is also called as a Kreb cycle. He has been awarded the Nobel Prize in 1953 for this discovery. लक्षात घ्या, हॅन्स क्रेब यांनी याचं संशोधन केलं, त्यामुळे याला क्रेब सायकल असं म्हटलं जात असतं. आणि त्या आधीच्या प्रोसेस बाबतीत म्हटलं की त्याला EMP पाथवे सुद्धा म्हटलं जातं. आता तिसरी स्टेप आपण बघूया, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिॲक्शन, ज्याला इलेक्ट्रॉन वहन साखळी असं सुद्धा म्हटलं जात असतं, ETC रिॲक्शन सुद्धा म्हटलं जात असतं. तर यामध्ये काय होतं, तंतुकणिकेमध्ये म्हणजे मायटोकॉन्ड्रियामध्ये इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रिया घडून येते. आणि ज्या आधीच्या प्रक्रिया होत्या त्यावेळी तयार झालेले जे NADH2 च्या रेणूपासून 3 आणि एका FADH2 च्या रेणूपासून 2 ATP चे रेणू मिळतात. तसेच या प्रक्रियेमध्ये पाण्याचेही रेणू तयार होतात. Molecules of NADH2 and FADH2 form during all these processes participate in electron transfer chain reaction. Due to this, the 3 molecules of the ATP are obtained from each NADH2 molecule and 2 molecules of ATP from each FADH2 molecules. Besides ATP, water molecules are also formed in this reaction. This is called as the electron transfer chain reaction, and this is operated in mitochondria only. Thus, the molecule of the glucose is completely oxidized in aerobic respiration, and the molecule of CO2 and H2 are produced during this energy. लक्षात घ्या, या तीनही पेशी स्तरामध्ये आपल्याला ग्लुकोजचं संपूर्ण ऑक्सिडीकरण होत असतं. म्हणजे विघटन झाल्यावर ऑक्सिश्वसनामध्ये ऊर्जेबरोबर CO2 आणि H2O चे रेणू तयार होतात. पेशी श्वसनामध्ये सहाय्य करणारे जे 2 सहविकरे आहेत म्हणजे त्यांना आपण कोएन्झाइम्स असं म्हणतो, त्यांची ओळख करून घेऊया. NADH2 म्हणजे निकोटिनामाइड ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाइड. दुसरं FADH2 फ्लॅविन ॲडेनाइन
डायन्यूक्लियोटाइड. हे दोन्हीही पेशी स्तरावरील श्वसनामध्ये सहविकरे म्हणून भूमिका बजावत असतात. ग्रीन चौकटीमध्ये आपल्याला एटीपी जी ऊर्जा आहे तिच्या बाबतीत माहिती दिलेली आहे. तिला एक करन्सी असा शब्द वापरलेला आहे ज्याला चलन असं म्हणतो. जसं आपल्या आर्थिक व्यवहारामध्ये आपण पैसे कसं वापर करत असतो तर ते करन्सी म्हणून वापरतो, तर याला एनर्जी करन्सी असं म्हटलं जात असतं एटीपीला. हा ऊर्जा संपृक्त असा रेणू असतो. यामध्ये आपल्याला ॲडेनिन हा नायट्रोजनस रेणू असतो. रायबोज म्हणजे हा ग्लुकोजयुक्त CE5H10O5 ही पेंटोज शर्करा त्याच्यामध्ये असते. आणि तिसरं जे आहे त्याच्यामध्ये फॉस्फेटचा रेणू असतो. एटीपीमध्ये फॉस्फेटचे 3 रेणू एकमेकांना ज्या बंधांनी म्हणजे ज्या बॉन्डनी जोडलेले असतात त्या बॉन्ड्समध्ये ऊर्जा साठवलेली असते आणि ती ऊर्जा जी असते आवश्यकतेनुसार एटीपीमधील जे फॉस्फेटचे रेणूमधील बंध तोडून ही मिळवली जात असते. आणि पेशींमध्ये आवश्यकतेनुसार एटीपी रेणूंचा साठाही करून ठेवला जात असतो. हे याचं वैशिष्ट्य आहे. यात आपल्याला या चित्रानुसार त्या रिॲक्शन कशा घडून येतात ते दिसून येतं. ज्यावेळेस आपण उपवास करत असतो तेव्हा शरीरामध्ये आपण अन्न कमी घेत असतो. त्या दरम्यान शरीरातील जे कार्बोदकांचा साठा जर कमी झाला तर ऊर्जा मिळवण्यासाठी शरीरातील स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनांचा वापर केला जात असतो. मीन्स लिपिड converted into the fatty acids whereas the protein into the amino acid. Fatty acid and amino acids are converted into acetyl coenzyme and the energy is obtained through the complete oxidation of the acetyl coenzyme by the process of Krebs cycle in mitochondria. ही जी स्निग्ध पदार्थ जे असतात त्याचं रूपांतर मेदाम्लामध्ये होत असतं आणि प्रथिनांचं रूपांतर अमिनो आम्लामध्ये होत असतं. ही दोन्ही रूपांतर जी असतात त्यांची दोघींची मेदाम्ल आणि अमिनोचं रूपांतर हे ॲसिटिल कोएन्झाईममध्ये केलं जात असतं. आणि हे जे संपूर्ण ॲसिटिल कोएन्झाईम रेणूचं जे आहे क्रेब्स सायकल अभिक्रियेद्वारे तंतुकणिकेमध्ये म्हणजे मायटोकॉन्ड्रियामध्ये ऑक्सिडीकरण करून ऊर्जा मिळवली जात असते. दोन्ही चार्ट तुम्हाला दिसत आहेत. यामध्ये एक एरोबिक रेस्पिरेशन दिसते लेफ्ट हँडला आणि राईट हँडला जे आहे ते आपल्याला अनएरोबिक रेस्पिरेशन इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम सेल्स हे दिसून येतं. आणि याद्वारेच आपल्याला हे टप्पे लक्षात येतात की कशा पद्धतीने ग्लायकॉलिसिस हे घडून येतं आणि काहींमध्ये कोणते पदार्थ तयार होत असतात ते आपल्याला दोघांची तुलना या चार्ट्सवरून करता येतं. ही तुमच्या वहीमध्ये आकृती या दोन्ही काढा, अत्यंत महत्त्वाचे आहेत. यामध्ये रिकाम्या जागा विचारल्या जातात किंवा हे चार्ट्सचे क्रम विचारले जातात. विनॉक्सी श्वसनाची आपण स्वतंत्र व्हिडिओद्वारे माहिती करून घेऊ. एका ॲनिमेशन चित्रफितीद्वारे आपण आता ही संपूर्ण प्रक्रिया जी आता शिकलो आपण ती समजून घेऊया, बघूया. In aerobic respiration, glucose is oxidized in 3 steps. 1. Glycolysis. The process of glycolysis occurs in cytoplasm. The molecule of glucose is oxidized step by step and 2 molecules of each pyruvic acid, ATP, NADH2 and water are formed. Molecules of pyruvic acid formed in this process are converted into molecules of acetyl coenzyme A. 2 molecules of NADH2 and 2 molecules of CO2 are released during this process. 2. Tricarboxylic acid cycle, TCA cycle. Both molecules of acetyl CoA enter the mitochondria. Cyclic chain of reactions called tricarboxylic acid cycle is operated on it in the mitochondria. Acetyl part of acetyl CoA is completely oxidized through this cyclic process and molecules of CO2, H2O, NADH2, FADH2 are derived. 3. Electron transfer chain reaction. This process occurs in the mitochondria only. Molecules of NADH2 and FADH2 formed
during glycolysis and TCA cycle participate in electron transfer chain reactions. Due to this, 3 molecules of ATP are obtained from each NADH2 molecule and 2 molecules of ATP from each FADH2 molecule. Besides ATP, water molecules are also formed in this reaction. Thus, molecule of glucose is completely oxidized in aerobic respiration and molecules of CO2 and H2O are produced along with energy. 4. If there is insufficient amount of carbohydrates in body due to exceptional conditions like fasting and hunger, then lipids and proteins are used for energy production. In case of lipids, they are converted into fatty acids, whereas proteins into amino acids. Fatty acids and amino acids are converted into acetyl-CoA, and energy is obtained through complete oxidation of acetyl-CoA by the process of Krebs cycle in mitochondria.